ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा हॅव्हल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध। एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा। लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या। आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून खासदार चषक 2025 आयोजन करण्यात आलंय। शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब पुरस्कृत युवसेना तालुका सावंतवाडी तर्फे या चषकाचं आयोजन करण्यात आलंय। यामध्ये एक गाव एक संघ अशी अट आहे। विजेत्या संघाला रोख रुपये 1 लाख आणि आकर्षक पारितोषिक, उपविजेत्या संघाला रोख 50,000 आणि आकर्षक पारितोषिक दिलं जाणार आहे। ही स्पर्धा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघापुरती मर्यादित आहे, अशी माहिती देव्या सूर्याजी यांनी दिली आहे। नमस्कार। युवासेना सावंतवाडी तालुका आयोजित जिल्हा प्रमुख माननीय संजू परब यांच्या माध्यमातून सन्माननीय खासदार नारायणरावजी राणे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून खासदार चषक 2025 आयोजन केलेले आहे। सावंतवाडी येथील जिमखाना मैदान स्वार हॉस्पिटलच्या समोर या भव्य अशा क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे। या स्पर्धेमध्ये आपल्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील सर्व खेळाडूंनी सहभागी व्हावं आणि इकडच्या आपल्या विधानसभा मतदारसंघातील जे युवक असतील त्यांना प्राधान्य मिळावं यासाठी म्हणून हे भव्य असं क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे। आणि ही संपूर्ण क्रिकेट स्पर्धा यूट्यूबवर लाईव्ह दाखवली जाणार आहे। त्यामुळे सर्व क्रिकेट रसिकांसाठी एक चांगल्या प्रकारची मेजवानी असेल। त्यामुळे सर्वच क्रिकेट रसिकांनी आणि क्रिकेट खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं। या खासदार चषक 2025 मधील सर्व नियम व अटी, प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक जे काय आहे सर्व आपले तालुका प्रमुख प्रतीक बांदेकर आपल्याला सांगतील। खासदार चषक 2025 ही स्पर्धा दिनांक 8, 9, 10 एप्रिल या तारखेला खेळवण्यात येईल। स्पर्धेचं प्रथम पारितोषिक हे 1 लाख रुपये ठेवण्यात आलेलं आहे। द्वितीय पारितोषिक 50,000, त्याचबरोबर आकर्षक चषक या स्पर्धेच्या विजेत्यांना देण्यात येतील। त्याचबरोबर मॅन ऑफ द मॅच, मॅन ऑफ द सिरीज अशी वैयक्तिक आकर्षक बक्षिसेही या स्पर्धेदरम्यान देण्यात येतील। ही स्पर्धा टेनिस क्रिकेट लीग पद्धतीने खेळवण्यात येईल आणि या स्पर्धेमध्ये एक गाव एक संघ अशा पद्धतीने संघांना प्रवेश देण्यात येईल। प्रथम प्रवेश फी भरणाऱ्या 16 संघांना आपण प्रथम प्राधान्य या स्पर्धेमध्ये देणार आहोत। ही स्पर्धा सावंतवाडी मतदारसंघ म्हणजे सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग या तालुक्यातील खेळाडूंसाठी मर्यादित राहणार आहे। या स्पर्धेच्या अधिक माहितीसाठी किंवा प्रवेश घेण्यासाठी देव्या सूर्याजी आणि किंवा मी स्वतः गुरु चिटणीस यांच्याशी संपर्क करावा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।